हा, नमस्कार नमस्कार. नमस्कार सर. काय चाललं? काय नाही, आता निघलो शेताकडं. शेताकडे आहे का? हो बर. इकडं मला काही शेतकरी बांधव म्हणताय की बाबा तुम्ही एकदा आमच्या शेतामध्ये या हो हो. आणि आम्हाला त्याची सविस्तर एकदा माहिती द्या, त्याच्यानंतरच आम्ही करतो ते काँग्रेसचं औषधाचं. नाही, त्यांना काय ना, नुसतं काँग्रेसचं औषध करून जमणार नाही. हा नॅचरल फार्मिंग एक फार मोठी व्यवस्था आहे. हा आणि त्याच्यानंतर त्याचं मार्केटिंग करणं हा दुसरा प्रकार आहे. हम्म, मार्केटिंग करता करता माल उरला तर त्याचं प्रक्रिया करणं हा तिसरा प्रकार आहे. हम्म. आणि मार्केटिंग करता ब्रँडिंग करणं हा चौथा प्रकार आहे. बरं. आणि त्याच्यात आलेल्या अडचणी आहे, कीड आलं, रोग येणं, त्याच्यानंतर मग बाकीचं आपलं समजा काही विशेष आपलं अडचणी कोणत्या, की पाऊस आला जास्त, ढग आलं किंवा असं नाही का. हा तर ह्या अडचण मात करण्याकरता अनेक पर्याय समजा त्याचं बरं. संपूर्ण व्यवस्थापन जर का शिकायचं असेल तर त्याचं आपण एक ट्रेनिंग पण देतो. हा तर त्याची फक्त फीज 500 रुपये फी, फक्त 3 हा. दिवसाची. हा तर त्याच्याकरता आपल्याला फक्त एक कमीत कमी एक 15 ते 21 लोक लागतात. 15 लोक जरी असले चालत समजा. हा 15 जरी लोक असले तरी चालतं म्हणलं. हा तर 500 फी किंवा ती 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 जर का समजा पूर्ण ट्रेनिंग आपल्या शेतात दिली समजा, हा तर त्याला 500 रुपये फी राहील. आणि 3 दिवसाचं डेली खर्च, राहणं, खाणं, पिणं, चहा पाणी, नाश्ता किंवा सगळ्या गोष्टी 500 रुपये बरं का. हा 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 तर फक्त 3 दिवसाची किती, 5 ते 1500 आणि फी 500, असे 2000 रुपयामध्ये जर का तिने 3 दिवस ट्रेनिंग घेतलं हम्म. तर त्यांना नॅचरल फार्मिंग मार्केटिंग मध्ये कोणती अडचण आहे ना, समजा भाव वगैरे मिळवणं किंवा नाही का, लोकांशी कशी चर्चा करायचं, त्याच्यानंतर हा, हा. माल कसा पिकवायचा, हम्म. एकही रुपये खर्च न करता कशी शेती करायची बा. हा तर त्याच्यात काय की हा सगळा खर्च जो 500 रुपये उरताना ते आम्ही 70% तिकडे पाडतो त्याला पुढं आटाबलीला समजा. मग ते तिकडे पूरग्रस्त वगैरे किंवा नाही का आपले इतर लोक म्हणजे इतर गोष्टीला वापरते समजा, हम्म. अनाथ मुलं वगैरे किंवा आपलं त्याला काय म्हणतात ना, गोशाळा वगैरे किंवा हा, हा. आपलं ती शाळा नाही का आपल्या गुरुकुल वगैरे समजा, बर बर अशी चांगल्या कामासाठी वापरायला ते. आणि ही फार मोठी मोहीम समजे, त्याच्यात शेतकऱ्यांनी भाग घेणं गरजेचं आहे. बरोबर आहे, कसं बरोबर आहे, आहे. हा झाला एक प्रकार समजा हा काँग्रेसचा. हा गार्बेज एन्झाईम हा एक असा प्रकार आहे की त्याचं पेटंट आपल्याकडे आहे, म्हणजे हा. पूर्ण जगभरात त्याला कोणी विकू शकत नाही. हा. त्याचं फळांचा तो अर्क काढून त्याला 3 महिने राबून त्याला ते तयार केलं जातं. हा. आणि ते औषध असं आहे की जमिनीत महिन्यात फक्त एकदा टाकलं तर सगळं जैविकता वाढती, हा. केशकाची रचना वाढती, गांडूळ वाढता. बरोबर. त्याच्यानंतर जमिनीतले सगळे जे कीड वगैरे, रोग, बुरशी, फंगस हे आपोआप कमी असतात. कारण फायद्याचे जीवन वाढले, हा सैनिक वाढला का ते दुश्मनाचा आपोआप नाही आवडत समजा. हम्म. आणि फवारणी केली तर पानांचा आकार वाढतो, फुलांचा रंग वाढतो, फुलांचे नाही का फळांची गोडी वाढते, फळांचा हा. आकार वाढतो. हा आणि भाकर काय की वरती सुद्धा इतके सैनिक वाढतात की कोणताच रोग येत नाही समजा. बरोबर बरोबर. आणि मुख्य म्हणजे तुमच्या एखाद्या माणसाला खूप खाजी त्या अंगाला, हा हा म्हणजे इतकं भयंकर खाजे की त्याला जगात गेला नाही त्याला. तुम्ही इविल बी खाल्लं तर त्याला अर्धा तास लागतो परत खाजे समजा, हा अर्धा तास परत खायची. हा. हे औषध समजा याच्यात तुम्ही बोट बुडवलं आणि एकदम असं कणभर औषध नाही का खाज्याला जागे लावलं, हा. तर लावल्यानंतर हात बाजूला करू सर खाजर नाही थांबली 1,00,000 रुपये बक्षीस समजा. हा आणि कायमची चाललं जाणार. कायमचं समजा नाही, म्हणजे कायमचं जाण्याकरता कसं आहे, एक 7-8 दिवस, 10 दिवस, हा 15 ना हा ना दिवस पण जसं ती पहिल्या दिवसापासून त्याची प्रोसेस सुरू झाली. आता एका माणसाच्या आठेगावला पूर्ण पाय काळे पडले होते खाजून खाजून नाही कसे. हा आणि बरोबर. त्याला ते त्वचेचा कॅन्सर झाला होता. हा. तिने एमजीएम मध्ये खूप चक्र मारले, गरीब माणूस होता. बर त्याला विकायला गेलं होतं, पगार पुंजी काहीच न समजा. मग त्याच्याकडे जे घरात पडले होते हा. 1,70,000 रुपये औषधाची कमाई, हा. ती पुरी ते दवाखान्यात घातली त्यांनी. पण डॉक्टरने सांगितलं की हे खूप पुढे गेलंय आणि याचं इलाज होत नाही बा. हा मग ते घरी बसलं होतं आणि बेचैन झालं तसं. बरोबर. सहज आमचे एक टेलर म्हणून कुलकर्णी आहे, हा. त्यांना आम्ही औषध दिलं होतं. मग त्यांनी त्याला एक छटाकभर दिलं बा, हे वापरून पहा. पहिल्या हा. दिवशी खास थांबली, दुसऱ्या दिवशी त्याला नाही का थोडं बरं वाटायला लागलं, तिसऱ्या दिवशी नाही का वर्षाचे काळे कातर निघून गेले. हा. असं करता करता एक दिवस तो एकदम क्लिअर होऊन गेला तो माणूस. बरोबर. आणि त्यांनी डायरेक्ट ते कधी इकडून तिकडून ते माणसं 10,000 रुपये ते आमच्या टेलरला नेऊन दिले बा. ते डायरेक्ट पैसे घेतले नाही, फ्री असतो नाही. हा आणि आम्ही याला लय विक्री करणार नाही का, विक्री करतो शेतकऱ्यांना 200 रुपये लिटर समजा. बरोबर. आणि जगभरातीची किंमत 10,000 रुपये लिटर पर्यंत आहे बा. किंवा हम्म. जे आपले ते कसं आहे, असं खूप मोठं तंत्र आहे. बरं आता मधमाशी. बरं मला काय म्हणायचं जाधव साहेब, हो गोष्ट अशी आहे की मग आता इकडं कसं राहतं, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ना शेतकरी बांधवांचं काय माहितीये का, हा हा की हा अगदी
म्हणजे 2 तास काढणं किंवा 3 दिवस काढणं हे खूप कठीण आहे, तर हे आपण म्हणजे नाही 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 कसं नाही. जमवायचं ऐका ना आता? ऐका ना हे जे लोक आहे समजा 2-3 दिवस कसं यांनी खूप ट्रेनिंग घेतलं आतापर्यंत बरोबर. आणि फेल आणि अतिशय बोगस ट्रेनिंग घेतलं खूप खर्च आला त्याच्यामुळे हा ट्रेनिंग म्हणलं का ते अंगाला काटा येतो. हा 3 दिवस काढायचं म्हणलं तर कसं आहे, पण मग माझं म्हणणं काय आहे की हे 3 दिवस जर का पूर्ण आयुष्याला कलाटी देत असेल बरोबर. तर खूप महत्वाचं समजा किंवा मी तिकडे येऊ शकतो 3 दिवस निदान त्याला 21 शेतकी लागते बघा कारण माझा जाण्याचा खर्च भेटला पाहिजे आणि 70% आपलं वरती पाडला समजा हा हा मग 30% माझा जाण्याचा खर्च भेटले पाहिजे ना असं आहे की नाही. मग हा त्या हिशोबाने निदान 20 लोक असले तर त्यात कसं आहे की मी तिकडे येऊन ट्रेनिंग देऊ शकतो आहे की नाही हा हा त्या गावात सुद्धा. तर त्याकरता कसं आहे की ही ट्रेनिंग खूप दुर्मिळ आहे आणि असं ट्रेनिंग माझ्या हिशोबाने पूर्ण जगात कुठंच नाही समजा जगात म्हणजे कुठंच नाही समजा. बरोबर. म्हणजे RWचं पूर्ण 160 देशांना ट्रेनिंग देण्याकरता गुरुदेव रविशंकरजींनी माझी निवड केली. हा म्हणजे जे राम मंदिराचं काम मोदींना सुद्धा शक्य नव्हतं ते गुरुजींनी सहज करून टाकलं बरोबर. नाही का असं. तर त्या असे गुरुजी काय असतात पूर्ण जगाचे सध्या ते एक महान आत्मा आहे समजी एक म्हणजे 2 देशात भांडणं आले तर ते सोडण्याकरता तो एक एकटा माणूस समजा म्हणजे बरोबर. योग धर्म नाही का किंवा साधना हा किंवा हा आपलं काय असणं किंवा आपलं समाजसेवा किंवा असे अनेक प्रकारचे हा काम करत समजा. हा तर अशा माणसाने माझी निवड केली म्हणजे फार मोठी गोष्ट आहे ती खूप है की मोठी नाही. गोष्ट आहे. खूप मोठी. आणि ती निवड म्हणजे मस्त महाराष्ट्र करता नाही पूर्ण जगाच्या 160 देश करता तिने आपला प्लॉट घेतलाय समजा डेव्हलप प्लॉट हा है की नाही. त्यामुळे जगभरात लोक तिथे येतात समजा. तर काय याची चर्चा नाही कुठं समजा मीडिया बरोबर. वगैरे इकडे इकडे कुठं समजा कारण कसे ते पेपरवाल्यांचं कसं की ते अशा ठिकाणी हे नाही काय समजा आपले नाही का म्हणजे काय म्हणतात ते टीव्ही हा वाले हा वगैरे असं आहे की नाही. ये. म्हणजे जी चांगली गोष्ट आहे ती पुढे नाही आणत. हा मग त्यानं त्यात काही मिळत नाही त्याचं है की बरोबर. त्याला ते नाही. बेनिफिट नाही. बरोबर आहे. शेवटी प्रत्येकाला जर फायदा दिसला तरच लोक पाऊल उचलतात, अन्यथा कशाला काय करतील, है की नाही? नाही ना पण अशा गोष्टी जर उचलल्या ना तर त्यांना जागतिक मापून त्यांना त्रास होतो ना. हा कारण आता आम्ही ज्या गोष्टी करतोय ते मेडिकल सायन्सला लाभ बसणार आहे. हा आम्ही ज्या गोष्टी करतोय समजा मेकलेशी सगळं जे तंत्र आहे समजा हा भारतात पेरले गेलं ते सगळं उलतो पालतो म्हणा समजा. हा मग त्याच्यामुळं मोदीजींचे आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात साथ आहे समजा. हा. आणि अमित शहा आपण सगळं आपण हे जे समजा हे जे आपण फ्री मध्ये औषध तयार करतो किंवा खत तयार करतो, तर ह्या गोष्टीमुळे खरंच ना मोठ्या कंपन्यांना अडचण येऊ शकते असं वाटतं थोडं, है ना? हो हो हो. याच्यावर काय म्हणायचं तुम्हाला? नाही भांगड काय आहे की आता आमचं तंत्र थोडं वेगळंच आहे. हा तुम्ही माझी मक्का पाहिला असेल माझा ऊस पाहिला असेल किंवा हो माझं कपाशी पाहिली असेल. आता कपाशी जर का आता पाहिलं ना तर डोकं हँग समजा. बरोबर. आणि अजून 2 महिने कपाशी जर पाहिलं ना तर हा, कपाशीत फक्त 10 फूट 15 फूट मध्ये जायचं बाहेर यायचं. बरोबर. त्याला आम्ही 100 रुपये बक्षीस देतो समजा एक झाडाला 400-500 कैऱ्या असतील बुवा. हा आणि हा लाल्या लोक कधी घेणार नाही समजा. आणि मी त्याला बरोबर. आतापर्यंत कोणतंच खत टाकलं नाही फ्री पाणी कोणतंच नाही घरी तयार करणे घरचं नाही दारचं नाही काहीच नाही समजा काहीच नाही 100% नैसर्गिक. बर. तर हे तंत्र आपण लोकांना द्यायचं समजा म्हणजे हम्म, काहीतरी टाकावं लागतं बा. म्हणून मग आम्ही काय करतो की त्यात ते काय लोकांचं काय डोक्यात चेक करायचे हम्म. आणि काहीतरी टाकल्याशिवाय येत नाही म्हणून मग त्याला आम्ही असं करा तसं करा जीवामृत घनजीवामृत दशपर्णी शतपर्णी या बरोबर. गाजर गवत आसर. हा हा कारण आमचे बेकार लोकच येत तुम्ही पाहिला असेल मग काही एक वेळा दिसेल कुठं. हा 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 मग त्याला गाजर गवताची गरज नाही त्याला मारायची. बरोबर. पण आता हे लोक रासायनिक शेती करतात म्हणून यांना रोग येतात समजा. बरोबर. बरोबर. आणि गाजर गवताने कोणताही किडा कोणताही 200 पण म्हणलं मी हा एकही प्रकारचा किडा मरत नाही अजिबात समजा. हा. मरत तर मुळीच नाही फक्त ते काय गाजर गवत कोण? हा ना आपण म्हणजे ते हे केलं आपण ते गाजर गवत काँग्रेसचं नाही का आपण ते. हा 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 तर त्यांनी जगातला कोणताही किडा मरत नाही फक्त ते खात नाही फक्त. हा आणि उपाशी राहून ते मरू शकतं किंवा तिथून पळून जातं आणि अंडे देत नाही पुढची पिढी देत नाही समजा. आणि झाडं आपले क्लीन राहतात समजा. हा बरोबर आहे ना. ती खूप मोठी मदत आहे ना. आता ती हो पुढची हो. जर ती वाढच होणार नसेल तर शेवटी कुठेतरी कंट्रोल झालंच की. हा आणि मग मुख्य म्हणजे काय आहे की हे फक्त जे रासायनिक शेती करतात त्या लोकांना करताय. आता हा माझ्यासारखे लोक करतात हे तर अजिबात गरज नाही काँग्रेसची गरज नाही कशाची गरज नाही बरोबर. बरोबर. रिकाम खूप गरज काम हा पण रासायनिक शेती करणाऱ्याला या काँग्रेसच्या औषधाचा म्हणजे तो एक मोठ्या प्रमाणात फरक पडून जातो. मोठा फायदा समजा. आणि ते काँग्रेस औषध सकाळी बाळाला दुपारी ते टमाटर तोडून खाल्लं तरी काहीच अडचण नाही कारण ते हा हा फार कमी येते 2% फक्त ते आणि हा. 2% आर्सेनिक आता किंवा हे 2% काही लोकांच्या टमाट्यावरती खूप म्हणजे भयानक पद्धतीचा रोग येतो. काहीतरी असे हा पिवळे झाड पडल्यावर. व्हायरल इन्फेक्शन वगैरे हा मग त्याच्यावरती टमाटे बी किंवा कामाचं पपई. आहे ते. नाही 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 भांगड काय आहे की त्याच्याकरता एक ब्ल्यू कॉपर आपण तयार केलंय. हा ते ताक आणि वगैरे इथं नाही का ताक आणि वगैरे काय झालं कॉपरचे भांडे वगैरे नाही का हा त्याला हा ते 3 महिने ठेवून वगैरे ते प्रोसेस करून मग नंतर त्याला एक वर्ष टिकन असं एक औषध तयार केले. हा तर त्यांनी कोणत्याही प्रकारचा करपा बुरशी फंगल व्हायरल इन्फेक्शन तुडतुडे मावा तर त्यांनी तुडतुडे मावा तर जिवंत मरून जातात डायरेक्टली हा हा टच झाल्यानंतर हा बारीक आळी पण मरते समजा. हा हा आणि असं फळ आपण खाल्ल्यानंतर आपल्या शरीरात असल्या सगळ्या कमतरता दूर होतात. हम्म, हम्म.
म्हणजे एक अन्नद्रव्य बी ते हा, हा. आणि एक घातक रासायन बी समजा. हा. आणि ते औषध मारल्या आपण 2 तास जर खाल्लं एखादं फळ तरी आपलं काही अडचण नाही, कारण ते आर्सेनिक 2% जगाला मान्य आहे समजा. हा. आता काही ठिकाणी ते काँग्रेसचं जे आपण बनवलं, मी आपण फोनवरती आपण म्हणजे व्हिडिओत नव्हतं का बोलले हा हा तुम्ही, हा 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 तर त्याची बऱ्याच लोकांनी समजा प्रक्रिया केली. पण हम्म. ते म्हणता की बा एकदा म्हणजे तुम्ही या सविस्तर आणि असं सांगा किंवा हे कसं बनवायचं, बाकी मग हा. ज्या पुढच्या अजून म्हणजे होतं काय माहितीये का, बरं आता मग मी ही काय गोष्ट करतो, तुम्हाला त्याचा एक मेसेज पाठवतो समजा, हा क्लिअर एकदम मेसेज पाठवतो. तुम्ही तो मेसेज त्या लोकांना टाकून समजा, है की नाही. हा नाही तर वाटतं एखादी शूटिंग करून पाठवत आल्यास हा परिपूर्ण, म्हणजे त्याचं माप वगैरे प्रमाण नाही का, ते सगळं कसं मग कसं हे सगळं. त्याचं मला असं वाटत होतं की जर प्रमाण जर तुम्ही जर हे केलं तर मला असं वाटतं की बा अजून प्रामुख्याने चांगलं राहील. हा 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 विनाकारण बरोबर. एखाद्याने ती वाफ घ्यावा अंगाला लावून, विनाकारण पैरा हा पडावा ते चेहरा चेहरा काळा, असं चेहरा काही व्हायला चेहरा नको. काळा पडतो ते मग शूटिंग. कधी करायचं आपण, मी येऊन जातो तिकडं, आपण तेवढं एक करून टाकून देऊ. काय होतं, लई डोक्याला हा ताण होतो. आपल्या लोकांनी जेव्हा फोन केला ना ते बरं. सांगावंच लागतं. हो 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 काही अडचण नाही. चालेल. हो, शक्यतो जेवढं होईल तेवढं हा हा शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला चांगल्या गोष्टी पोहोचवू. आपला फायदा नक्कीच नक्कीच. आहे, ईश्वर करल नाही तर नाही करल तो भाग नाही, पण शेतकऱ्यांना थोडीशी मदत करूयात आपण. फायदा काही आपलं टेन्शन नाही आहे, बस. नाही. हा फक्त काही जे विशेष आहेत का तुमच्या संपर्कात आहे ना, मग त्यांना ना जर का 11 लोकांच्या ग्रुप मध्ये इथं आले ना तर हा, आपण एक ना परिपूर्ण ट्रेन देऊ ना. हा ना. त्यांच्या गावात जर का आता होऊ काय लागलं की त्या हा. व्हिडिओमुळे बरेच शेतकरी संपर्कात आले. अगोदरचे काही व्हिडिओ आहेत जे एसआरटी पद्धत तुमच्या साईडलाच आहे ना ती एक, हा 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 तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हळूहळू शेतकरी लोक वळायला लागलेत. आपल्याला केमिकल नाही वापरू द्यायचंय लोकांना. नाही भांगर काय आहे बरं का, शेतकरीकडे जरी वळाले हा. तरी त्यांना त्यातनं हाताला काही लागणार नाही समजा, हा. आणि ते परत नाराज होतील ते. बरोबर भांगर काय आहे की त्यांचं एक छोटस परिपूर्ण टेक्नॉलॉजी डोक्यात घुसली पाहिजे. हा बरोबर आहे. तर त्या आपण एक हिशोबाने- बाजू समजावून दुसरी बाजू अजून खालीच राहील, त्याला सगळ्या बाजू क्लिअर पाहिजे. हम्म. बरोबर. आणि सगळ्या बाजू क्लिअर म्हणजे कसं माहिती का, की हा. काहीच करायचं नाही आपल्याला. हा आपण काही प्रयोग करतो, औषध मारतो, खत मारतो, काहीतरी करत राहतो ना, हा. हेच चुकतं आपलं. हा तुम्ही झाडाला त्याच्या हालतीवर सोडून द्या, हा फक्त गवत जास्त आहे, गवत काढून तिथं टाकून द्या, ते गवत गांडूळ खाऊन घेतं. हा आणि अशा जंगली झाडाला कीड येत नाही बा, कारण त्याला काटे असतात. तुम्ही हा. मका पहा आमची आमची कपाशी पहा. हा आता आमच्या कपाशीला एक कीड दाखव 1 लाख रुपयाची समजा, बरोबर. नाही की नाही. आणि त्याला काय आम्ही फवारणी करली काहीच नाही समजा असं. तर या सगळ्या गोष्टी ज्या ना डोक्यात टाकण्याकरता म्हणजे निदान त्यांना 3 दिवस हॅमरिंग करायला त्यांना समजा. बरोबर. नाही करूयात आपण हळूहळू. कसं आहे आता लोकांचे कॉन वगैरे हे चालू झालेत, लोकांचे फोन आहे भानगडी आहे की नाही. हा हळूहळू आपल्याला डायरेक्टच नाही करता येत ना आता ते. हो हा, लोकांना ते चित्र जर एकदा डोळ्यासमोर दिसलं ना तर मग सगळे लोक तयार पण होतील की बा चला 3 दिवस काही अवघड नाही आणि 2000 रुपये काहीच अवघड नाही, आहे की नाही. हा, आणि पैशाचं काही अर्थ नाही. आज शेतीमधून एवढं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. बरोबर आहे. आणि कारण मग जर ही 2000 देऊन जर बरं आपली का? ट्रेनिंग होत असेल आणि सगळ्या गोष्टी चांगल्या जर आपल्याला मिळत असेल तर हरकत नाही, असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये आलं पाहिजे आपल्या. हो, आणि आतापर्यंत आपण काही फी नाही घेतली. मी फार जुन्या काळात फी घेत होतो. हा. एक विजिट फी मी 10,000 घेतो समजा. पहिले एका जुन्या काळात नाही का, अद्रकचं 94-95 ला अद्रकचं किंग होतं मी समजा. हा. 95, 96, 98, 2000 एक काहीतरी 6 पर्यंत समजा. हा. तर जळगाव वगैरे भुसावळ किंवा मी पार आता नांदेड पर्यंत गेलो नाही कसं, तर ते लोक येऊन घेऊन जायचे मला गाडीमध्ये. हा. आणि त्यांना बघते मी 2-3 तास चर्चा करायचो आणि ते लोक एकदम फार म्हणजे किंग होऊन जायचे लोक. हा. तर ते एक विषारी शेती म्हणजे मी त्या काळात काम करत समजा. मला एक म्हणायचं बरं का जाधव साहेब, हो आपण काय करूयात, जेवढे पिकं आहेत आपले हो ह्या प्रत्येक पिकामध्ये आपला शेतकरी कोणतं पीक जरी लावलं ना तर तो त्या पिकातला किंगच करायचा आहे. हो बस, नक्की. ह्याच्या पलीकडे मला काही सुचत नाही. आपण हे जे चॅनल बनवलं कथा शेतकऱ्यांच्या, हो तर याचा एकमात्र उद्देश आहे की आपला प्रत्येक शेतकरी किंग कसा होईल, नक्की. तिकडे आपल्याला वाटचाल करायची. आणि आपण जर सगळ्याचा फायदा करत असेल तर आपलं नुकसान कसं होईल, ते का शेतकरी तर आपलेच आहे. काही नाही. हो नक्की. आहे की नाही? काही अडचण नाही. चला आणि, आजची माहिती खूप चांगली आहे. प्रक्रिया वगैरे नाही का त्याच्यात ना लोकांना हे करू समजा, आपलं बेसिक नाही का, हा. बेसिक प्रक्रिया आणि त्याचं आपलं मार्केटिंग समजा, तर ते महत्त्वाचं आहे. आणि काय आहे की आता मी ठरवलं होतं की बा काय फायदा करता येईल त्याच्यामध्ये, तुमची साथ आहे, तुमची जोड लागली आहे, त्यामुळे जेवढं होईल तेवढं आपण फायदा करूयात आपल्या शेतकऱ्यांचा. हो नक्की. काही अडचण नाही. चला, ओके, ठेवू मग फोन. ओके.